नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण बहुगुणी अशा कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत। ही चटणी टिकाऊ अशी चटणी आहे। ही चटणी आपण साधारण 15 दिवस ते 3 हप्त्यांपर्यंत एकदा बनवून खाऊ शकता। त्याचबरोबर या कढीपत्त्याचे काय काय फायदे आहेत हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। चटणी तशी करायला सोपी आहे। यामध्ये आपण जे पदार्थ वापरलेले आहेत ते आपले घरगुतीच आहेत, त्यामुळे अवश्य तुम्ही ही चटणी एकदा घरी बनवाच। चला तर ही कढीपत्त्याची चविष्ट अशी चटणी कशी बनवायची ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर ही बहुगुणी पौष्टिक अशी कढीपत्ता चटणी बनवण्यासाठी इथे आपल्याला घ्यायचा आहे 1 वाटी कढीपत्ता। कढीपत्ता तोडून घेतल्यानंतर याला स्वच्छ धुवायचा आणि या प्रकारे त्याचे पानं तोडून घ्यायचे आणि कापडाने पुसून घ्यायचा आहे। अगदी कोरडा केलेला कढीपत्ता आपल्याला या चटणीसाठी वापरायचा आहे, म्हणजे चटणी टिकण्यास मदत होते। या चटणीला टिकाऊ आणि चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहेत अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरा किस, अर्धी वाटी भाजलेली डाळव, म्हणजे याला आपण रोस्टेड चना डाळ सुद्धा म्हणत असतो। त्याबरोबर इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा जिरे, 1 चमचा आमचूर पावडर, थोडीशी आंबट चव येण्यासाठी, सोबतच अर्धा चमचा मीठ आणि अगदी पाव छोटा चमचा हिंग घ्यायचा आहे। कढीपत्ता आपल्याला निवडून घ्यायचा आहे, यातील खराब पानं काढून घ्यायची आहेत असतील तर। आता गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये हा कढीपत्ता कोरडा छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। आता आपण जरा कढीपत्त्याच्या फायद्यांविषयी बघूया। तर कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, फॉस्फरस, फायबर, कार्बोहायड्रेट्स, मॅग्नेशियम आणि लोहसुद्धा भरपूर प्रमाणात असतं। याशिवाय यामध्ये A, B, C आणि B2 हे जीवनसत्वसुद्धा असतं। आपल्या हृदयाच्या स्नायूंना बळकटी देण्याचं काम कढीपत्ता करतो, त्यामुळे हृदयविकाराचा झटका तसेच रक्ताच्या गुठळ्या होणे यासारखे जे प्रॉब्लेम असतात त्याचा धोका नक्कीच आपल्याला कमी होतो। म्हणून आपण नियमित या कढीपत्त्याचं सेवन कोणत्या ना कोणत्या प्रकारे करायला हवं। अजून सांगायचं झालं तर कढीपत्ता हा इन्शुलिन उत्पादक स्वादुपिंडाच्या पेशींना उत्तेजित करतो आणि त्यामुळे इन्शुलिनचं जे प्रमाण आहे ते शरीरात व्यवस्थित बनतं। म्हणून ज्यांना मधुमेह आहे, डायबिटीज आहे, त्यांनी नक्कीच कढीपत्त्याचं दररोज सेवन नक्कीच करायला हवं। कढीपत्ता हा खराब कोलेस्ट्रॉल म्हणजे जे बॅड कोलेस्ट्रॉल असतं LDL, त्याचं निर्माण करणाऱ्या कोलेस्ट्रॉलचं अँटीडेशन रोखतात आणि हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजे HDLचं प्रमाण वाढवतं। कढीपत्ता पचनशक्तीसुद्धा वाढवतो आणि सोबत यकृतासाठी तर कढीपत्ता उपयुक्त आहेच। कढीपत्त्यामुळे केसांच्या वाढीला गती मिळते, केसातील कोंडासुद्धा कमी व्हायला मदत होते आणि कढीपत्त्याच्या तेलाने केसांची वाढ पण छान होते। त्याचबरोबर डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा कढीपत्ता एकदम उपयुक्त आहे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन A असते। तर हे कढीपत्त्याचे फायदे सांगत असताना व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, परंतु तुम्हाला उपयुक्त ज्ञान त्यामुळे नक्कीच मिळत आहे। तर आता कढीपत्ता बघा छान असा कुरकुरीत झालेला आहे। साधारण 8 ते 10 मिनटं आपण याला भाजून घेत आहोत। अगदी प्रत्येक पान याचं छान असं कुरकुरीत व्हायला हवं, म्हणजे चटणी खूप छान टेस्टी पण लागते आणि टिकायला सुद्धा मदत होते। तर आता हा भाजलेला कढीपत्ता 10 मिनिटांनंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे। लक्षात ठेवा, हा कढीपत्ता आपल्याला अगदी मीडियम टू लो गॅसवरच भाजायचा आहे। आता आपल्याला भाजायचे आहेत शेंगदाणे। शेंगदाणे आपल्याला अगदी मीडियम टू लो गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। तर शेंगदाण्याचे फायदेसुद्धा आपल्याला माहितीच आहे। आता आपण भाजूया खोबरा किस। खोबरा किस हा आपण खोबरं खोवून घेतलेला आहे आणि त्यातच आता आपण लसूण पाकळ्या पण घातलेल्या आहे। याऐवजी आपण डेसिकेटेड कोकोनट म्हणजे विकतचा खोबरा किससुद्धा घेऊ शकता, परंतु खोबरं किसून जर वापरलं तर त्याची चव खूप छान लागते, कारण त्यामध्ये नॅचरली ऑइल असतं। आता आपण हा खोबरा किस काढून घेतोय।
आता डाळवंसुद्धा आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. डाळवं हे ऑलरेडीच भाजलेलं असतं, त्यामुळे जास्त भाजण्याची याला गरज नाही. आपण टिकाऊ चटणी बनवत आहोत, त्यामुळे प्रत्येक पदार्थ आपण या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. कारण कोणत्याही पदार्थामध्ये जर दमटपणा असला तर चटणी टिकू शकत नाही, त्याला बुरशीसुद्धा येऊ शकते. आता हे सर्व पदार्थ थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. बघा, कढीपत्ता या प्रकारे कुरकुरीत भाजलेलाच हवा. अर्धा कच्चा असेल तर मग चटणीची चवसुद्धा तेवढी छान येणार नाही, कारण एक कढीपत्त्याच्या पानांना वेगळा वास असतो, तर तो वास तुम्हाला त्यामध्ये येईल. म्हणून या प्रकारे कुरकुरीत भाजून घ्या. आता यामध्ये आपण घातलेले आहे शेंगदाणे, खोबरा खीस, लसूण आणि आता यातच घालूया डाळवं पण. आता हे सर्व साहित्य मिक्सरला छान असं बारीक पावडरच्या स्वरूपात करून घ्यायचं आहे. छान अशी पावडर तयार व्हायला हवी. आणि नंतर यातच आपल्याला इथे घालायचे आहे आमचूर पावडर, मीठ, जिरं आणि घेतलेला हिंग. परत मिक्सरला आपण एकदा फिरवून घ्यायचं आहे. बघा, मिक्सरला फिरवल्यानंतर या प्रकारे आपल्याला छान अशी पावडर स्वरूपात चटणी मिळते. तर अशी ही आपली कढीपत्त्याची बहुगुणी, अतिशय पौष्टिक अशी आणि भरपूर आजारांवर अगदी रामबाण उपाय असलेली चटणी तयार आहे. ही चटणी आपण 15 दिवस, 3 हप्ते, 1 महिन्यापर्यंत सुद्धा टिकू शकते. आता ही चटणी आपल्याला साठवायची कशी, तर एखाद्या काचेच्या बरणीमध्येच आपण हिला साठवायचं आहे, किंवा तुम्ही प्लास्टिकचं कंटेनर असेल तर तो छान पुसून घ्यायचा, त्यामध्ये दमटपणा नको. आणि मग त्यामध्ये ही चटणी आपल्याला थंड झाल्यावर, कारण आपण मिक्सरला फिरवली तर मिक्सरला फिरवलेली प्रत्येक जे साहित्य असते थोडंसं गरम असतं, त्यामुळे पूर्णतः त्याला थंड होऊ द्यायचं. आणि त्यानंतर मग या प्रकारे बरणीत भरून ठेवायचं आहे. आणि दररोज आपण 2 वेळच्या जेवणात किंवा एका वेळेस ही चटणी 1 चमचा अवश्य खा. तर नक्कीच तुम्हाला कढीपत्त्याचे फायदे दररोज मिळतील. तर अशा प्रकारे ही चटणी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. खूप छान टेस्टी होते. यामध्ये आपण आमचूर पावडर घातलेली आहे, त्यामुळे चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. ही चटणी एवढी चविष्ट बनते की मोठे तर मोठेच काय, तर लहान मुलंसुद्धा ही चटणी आवडीने खातात. ज्यांना कच्चा कढीपत्ता खाणे आवडत नाही किंवा त्याचा वास आवडत नाही, त्यांच्यासाठी तर हा खूप चांगला पर्याय आहे. तर अशा प्रकारची चटणी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजची ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताज रेसिपी मराठीला जरूर सबस्क्राईब करा. तर यासोबतच इतर व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल लोगोवर क्लिक करून ते तुम्ही बघू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.